राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने श्रीगोंदा तालुक्यातील कोळपिंपरी येथे परराज्यातील अवैध दारू साठ्यावर धाड टाकून दारूचे 30 बॉक्स जप्त केले. ही दारू अंदाजे 3 लाख रुपये किमतीची आहे. या संदर्भात एकाला अटक करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट गोदा. बातमीदारामार्फत भरारी पथकाला आम्हाला बातमी मिळाली की पिंपरी कोलंदर गावात तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर या ठिकाणी अवैधरित्या गोवा राज्यातील मद्य आणून विक्री होत आहे. त्यानुसार 2 पंचासमक्ष आम्ही स्टाफसह जाऊन त्या ठिकाणी छापा मारला असता विविध ब्रँडचे गोवा राज्यात निर्मित व गोवा राज्यात विक्रीसाठी असलेले व महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेले मद्याचे 39 बॉक्स मिळून आले. त्याची अंदाजे किंमत 2,80,800 रुपये एवढी आहे. त्यानुसार या हिच्यात एका इसमात अटक करण्यात आलेली असून त्याचे नाव गणेश सूर्यभान ओहोळ असे आहे. सदरची कार्यवाही ही माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर श्री राहुल द्विवेदी साहेब, माननीय विभागीय उपायुक्त पुणे विभाग पुणे श्री प्रसादजी सुर्वे साहेब, माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क श्री पराग नवलकर साहेब, माननीय श्री सीपी निकम उपअधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी अनिल व्ही पाटील निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 1 अहमदनगर व माझ्यासोबत असलेले अण्णासाहेब बनकर निरीक्षक ब विभाग, संजयजी सराफ निरीक्षक अ विभाग, तसेच दुय्यम निरीक्षक डी बी पाटील भरारी पथक क्रमांक 1 ठुबे दिगंबर ठुबे रत्नमाला कालापाड उत्तमजी काळे संपतजी बिटके या पथकाने कार्यवाही पूर्ण केली. त्यानुसार सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः निरीक्षक अनिल पाटील करीत आहे. एकूण मुद्देमालाची किंमत किती आहे? एकूण मुद्देमालाची किंमत 2,80,800 एवढी आहे. आणि अशाच कार्यवाही 2 दिवसापूर्वी माझ्या विभागात मी केली. त्यानुसार आमचे ब विभागाचे बनकर साहेब यांनीसुद्धा नकली दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे. आणि या विभागामार्फत राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत अशा वेळोवेळी जास्तीत जास्त कारवाई करण्याचं आम्ही ध्येय मनात ठेवलेलं आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यात 2 नंबरचा किंवा परराज्यातून आलेला मद्यसाठ्याचा समूळ नायनाट करण्याची आम्ही सुरुवात केलेली असं समजायला हरकत नाही.